भिजत ठेवायची आहे। मी भिजत ठेवलेली होती, पाहू शकता छान भिजलेली आहे। तुमच्याकडे जर वेळ कमी असेल, कमी वेळात जर बनवायचं असेल तर स्वच्छ धुवून कोमट पाण्यात 1 तास भिजू द्यायची डाळ। कोमट पाण्यात पण लवकर भिजते। यातलं आपल्याला आता पाणी काढून घ्यायचंय। मूग डाळ मधलं पाणी काढून मी हे मिक्सरच्या भांड्यामध्ये डाळ काढून घेतलेली आहे। यात आता आपल्याला 1 हिरवी मिरची घेतलेली आहे आणि 1 इंच अद्रक यात घालायचंय। हे 1 लिंबाचा रस घेतलेला आहे मी, 2 चमचे रस आहे। 1 चमचा साखर, याने ढोकळ्याला छान चव येते। 1 चमचा तेल घ्यायचं आपल्याला आणि थोडंसं पाणी घालायचंय। अगोदर थोडं पाणी टाकून आपल्याला घट्ट पेस्ट बनवायची याची। मिक्सरला वाटून घेते, आवश्यकतेनुसार पाणी ऍड करायचंय। मी डाळ मिक्सरला वाटून घेतलेली आहे, तुम्ही पाहू शकता। याप्रमाणे एकदम बारीक दळायचं आपल्याला। एका बाउल मध्ये काढून घ्यायचंय। एका बाउल मध्ये मी सर्व वाटलेली डाळ काढून घेतलेली आहे। यात आपल्याला चवीनुसार मीठ घालायचंय। पाव चमचा हळद। हे मिश्रण आपल्याला व्यवस्थित फेटून घ्यायचंय। छान व्यवस्थित फेटून घ्यायचंय, म्हणजे मिश्रणामध्ये हवा भरली जाईल। ढोकळा जास्त स्पंजी होतो, त्यामुळे 2-3 मिनिट छान फेटून घ्यायचंय मिश्रण। पाहू शकता मिश्रण फुललेलं आहे। मिश्रण छान फेटून घेतलेलं आहे। यात आता आपल्याला 1 चमचा इनो घालायचा आहे। प्लेन इनो घ्यायचा आपल्याला, फ्लेवरवाला नाही घ्यायचा। ग्रीन इनो असतो प्लेन, घ्यायचा। 1 चमचा आपल्याला त्यात वरून पाणी ऍड करायचं, जे इनो व्यवस्थित मिक्स होईल। मिक्स करायचं व्यवस्थित। तुम्ही पाहू शकता मिश्रण छान फुललेलं आहे। मूग डाळ ढोकळा खायला अतिशय स्वादिष्ट लागतो आणि हेल्दी असतो। तुम्हाला ही रेसिपी आवडली तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करा अशा छान छान रेसिपीज पाहण्यासाठी। मिश्रण फुलल्यानंतर आपल्याला लगेच त्याला वाफ द्यायची आहे। कुकरच्या भांड्यामध्ये सर्व मिश्रण काढून घ्यायचंय, खाली तेल लावायचंय भांड्याला, छान व्यवस्थित असं एकसारखं करून घ्यायचंय। मी इथे कुकर घेतलेला आहे ढोकळ्याला वाफ देण्यासाठी, तुम्ही कढाईत पण देऊ शकता। खाली पाणी घालायचं 1 ग्लास, स्टँड ठेवायचं खाली। मिश्रणाचा डबा ठेवायचा आहे ढोकळ्याचा आणि वरून कुकरचं झाकण लावण्याआधी कुकरची शिट्टी आपल्याला काढून घ्यायची आहे। दहा ते 15 मिनिट आपण वाफ देणार आहोत मीडियम फ्लेम वरती। 10 ते 15 मिनिट आपल्याला ढोकळा शिजवून घ्यायचा आहे। 10 ते 12 मिनिट मी हा ढोकळा वाफवून घेतलेला आहे। आपण चेक करूया। सुरीने आपल्याला चेक करायचे, एकदम क्लीन येते।
ढोकळा छान शिजलेला आहे, काढून घ्यायचा आपल्याला. अगोदर आपल्याला कडा काढून घ्यायचे. वाव, तुम्ही पाहू शकता अतिशय स्पंजी झालेला आहे. दिसायला अतिशय सुंदर दिसतोय. कट करूया आपण. छान जाळी पडलेली आहे. तुम्ही नक्की घरी ट्राय करा आणि कसं झालं मला कमेंट करून जरूर कळवा. यासाठी आता आपण फोडणी तयार करणार आहोत. अगोदर 2 चमचे तेल घालायचे. त्यात 1 चमचा मोहरी. मोहरी छान तडतडली की आपल्याला 1 हिरवी मिरची घालायची, बारीक कट केलेली. मिरची आपल्याला थोडीशी तेलात परतून घ्यायची. थोडासा कढीपत्ता, वन 4 कप आपल्याला पाणी घालायचे. एक चमचा साखर, साखर छान वितळेपर्यंत आपल्याला पाण्याला उकळी येऊन द्यायची. साखर पाण्यात वितळलेली आहे. फोडणी आपली तयार आहे. गॅस बंद करायचा आपल्याला. आता हे ढोकळ्यावरती आपल्याला ही फोडणी केलेली आहे ती घालून घ्यायची. अतिशय स्पंजी असा टेस्टी मूग डाळ ढोकळा आपला खाण्यासाठी तयार आहे. अतिशय स्पंजी झालेला आहे. दिसायला अतिशय सुंदर दिसतोय.